नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं पाहुणचार बाय प्रीतीमध्ये. आणि खूप सारे नॉनव्हेजचे आयटम आपल्या चॅनलवर झालेले आहेत. 2 वेळा चिकन तंदुरी 2 पद्धतीने झालेली आहे, पण त्याच्यासोबत जी ग्रीन चटणी लागते ती कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जितकी छान घालाल, जास्त घालाल तितकी छान होईल. आणि त्याच्यासोबतच 1/4 वाटी पुदिना, 2 हिरव्या मिरच्या आणि 3-4 कढीपत्त्याची पाने. दॅट्स इट. आणि त्याचसोबत मसाल्यामध्ये एक 1/4 चम्मच जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर अशी काळी मिरी पावडर. काळी मिरी, घरी असलेली काळी मिरी तुम्ही भाजून मिक्सर लावून त्याची पावडर बनवू शकता किंवा रेडीमेड ही यूज करू शकता. आणि त्यानंतर सर्वात महागडा पदार्थ जो की सध्या खूपच महाग झालाय, पेट्रोलपेक्षा महाग झालाय, तो म्हणजे आपण लिंबाचा रस घालणार आहे याच्यामध्ये. आणि मी येथे 1 लिंबाचा रस घालणार आहे. तुम्हाला जर आंबट कमी आवडत असेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा घाला. तुम्हाला आंबट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्ती वापरू शकता. पण ग्रीन चटणी सहसा तिखट आणि आंबट अशी टेस्ट लागते, आणि जी तुमच्या स्टार्टरला किंवा जे काही तुम्ही खाणार आहात ग्रीन चटणी सोबत त्याला खूप टेस्ट ऍड ऑन करते. सो डिपेंड ऑन यू. सो मी येथे 1 लिंबाचा रस घालतीये आपल्या ग्रीन चटणीसाठी. या हिअर वी गो. आणि आपला लिंबाचा रस आता मी आपल्या मिक्सरच्या भांड्यात घालते. आणि हे सगळं आपल्याला मस्त फिरवून घ्यायचं, मस्त बारीक एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम हिरवीगार अशी आपली हिरवी चटणी एकदम फाईन पेस्ट तयार झाली आहे बघा. खूप छान ब्लेंड झालाय. तर याला आपण असंच साईडला ठेवून देऊया आता. आणि इथे मी एका बाउलमध्ये एक छोटी वाटी दही घेतलंय. आणि असा छोटासा जो ब्लेंडर असतो, इलेक्ट्रिक ब्लेंडर नाहीये हा, एकदम मॅन्युअल ब्लेंडर आहे. सो त्याने मस्त असं फिरवून घ्यायचंय. ऍक्च्युली हे आपण मिक्सरच्या भांड्यात दही घालून हिरव्या चटणी सोबतच फिरवून घेऊ शकलो असतो, पण त्याने काय होतं ना, खूपच जास्त पातळ होतं मिश्रण. मग ते चटणी आपल्याला थोडीशी थिक करायची आहे. जसं आपण लस्सीसाठी दही जेवढं घुसळून ज्या प्रमाणात घेतो, एक कन्सिस्टन्सी त्याची झाली पाहिजे. सो त्यासाठी असं मॅन्युअली करून घ्यायचं आहे. तर ते खूप बेटर आहे. आता बघा खूप छान फाईन पेस्ट आणि खूप असं छान मस्त दही मिक्स झाले, आणि त्याचे पातळी नाही झाले, ते बरोबर एकदम प्रमाणात झाले. तो या प्रमाणातच तुम्ही ग्रीन चटणी करत असाल तर दही असंच या प्रमाणात मिक्स करून मिसळून घ्या बस. आणि आता त्यामध्ये आपली जी ग्रीन चटणी आपण बनवून ठेवली होती ती फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. बस. पुन्हा एकदा आता आपण आपल्या ब्लेंडरने हे दोन्ही मिश्रण एकजीव करून घेऊयात. आणि दॅट्स इट. बाकी काही करायचं नाही. इतकं पटकन इझी आपली ग्रीन चटणी रेडी आहे, एकदम 2 मिनिटात. तुम्ही ही कोणत्याही नॉनव्हेजच्या स्टार्टर सोबत किंवा कोणत्याही स्टार्टर सोबत खाऊ शकता. कोणत्याही स्टार्टरला ही चटणी खूप मस्त ऍड ऑन टेस्ट ऍड करेल. सो रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा कमेंटमधून. लाईक करा, शेअर करा, आणि अजूनही तुम्ही जर चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे वेळोवेळी माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि अजून तुम्हाला तुमच्याकडे कोणत्या दुसऱ्या रेसिपीज जर बघायच्या असतील तर कमेंटद्वारे नक्की करा. माझ्या पद्धतीने मी ते बनवून आपल्या चॅनेलवर त्याचे व्हिडिओ अपलोड करायचा नक्की ट्राय करेल. या स्वतः आपली चटणी तयार आहे. सो त्यासोबतच आपल्याला कांदा तर लागेलच. कांदा लिंबू हे सगळीकडे मस्ट आहे. सो त्यासाठी मी मस्त असे कांद्याचे राऊंड शेप मध्ये कट करून घेते कांदा अशा प्रकारे. आणि त्याच्या गोल गोल पाती काढून त्याच्यावर फक्त चवीनुसार थोडंसं मीठ आणि आपल्या घरगुती वापरात येणारं थोडंसं लाल तिखट घालायचं. दॅट्स इट.
सो आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः घरी तंदुरी चिकन आणि ही अशी ग्रीन चटणी नक्की ट्राय करा, त्याचा आस्वाद घ्या. कशी झाली, किती छान झाली, किती जणांची चुकली, जे काही असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा.